हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी कुरकुरीत अशी मूग डाळीची भजी बनवणार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। मुगाच्या डाळीची भजी बनवण्यासाठी येथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे। आता ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया। येथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे। आता डाळ भिजण्यासाठी यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेत आहे। 2-3 तास येथे मी डाळ ही भिजून घेणार आहे। येथे मी डाळ 3 तास छान भिजून घेतली आहे। बघू शकता डाळ छान भिजली आहे। आता या डाळीतलं पाणी काढून घेऊया। डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे। आता ही डाळ आपण मिक्सर जार मध्ये वाटून घेऊ। येथे मी मिक्सर जार मध्ये डाळ घालून घेतली आहे। आता यामध्ये मी 6-7 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत। 9-10 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया। 1 चमचा जिरे। आता हे सर्व थोडं जाडसर वाटून घेऊया। 2-3 चमचे पाणी घालून येथे मी डाळ छान जाडसर वाटून घेतली आहे। वाटून घेतलेली डाळ बाउल मध्ये काढून घेऊ। येथे मी 1 चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर क्रश करून घालून घेऊया। बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ। भजी क्रिस्पी होण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेत आहे। चवीनुसार मीठ घालून घेऊ। थोडी हळद घालून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊया। हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे। येथे मी मीडियम साईजचा कांदा एक बारीक कट करून घेतला आहे। हा कांदा घालून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ। बघू शकता भजीसाठी बॅटर तयार आहे। आता आपण भजी करून घेऊया। भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे। तेल छान गरम झालं आहे। आता भजी तळून घेऊ। गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे। दोन 3 मिनिटं झालेली आहेत। आता आपण भजी हलवून घेऊया, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखी तळली जातील। मीडियम गॅस फ्लेमवर 3-4 मिनिट येथे मी भजी तळून घेतली आहेत। बघू शकता भजी छान एकसारखी तळून झालेली आहेत। सर्व भजी छान तळून झाली आहेत। आता याला आपण काढून घेऊया। येथे मी सर्व भजी काढून घेतली आहेत। आता राहिलेली भजी पण आपण तळून घेऊ। दोन 3 मिनिटं झालेली आहेत। आता आपण भजी हलवून घेऊ। चार 5 मिनिटं झालेली आहेत। बघू शकता भजी छान तळून झाली आहेत। आता याला आपण डिश मध्ये काढून घेऊया। सर्व भजी येथे मी तळून घेतली आहे। आता गॅस बंद करून घेऊ। मीडियम गॅस फ्लेमवर सर्व भजी मी येथे छान तळून घेतली आहेत। बघू शकता मस्त क्रिस्पी झाली आहेत। येथे मी सर्व भजी मीडियम गॅस फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत एकसारखी तळून घेतली आहेत। मस्त झाली आहेत।
एकदम टेस्टी अशी कुरकुरीत मूग डाळीची भजी आपली तयार आहेत. खायला खूप छान झाली आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.